हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता ना 5:45 झालेत आणि मी रिदेशला घेऊन खाली आली आहे, कारण आहे ना खाली गर्दी नव्हती मुलांची ना. तर तो आता सायकल चालवतोय. 1 मिनटं दाखव. नीट चालव, समोर बघ, टर्न. हळू. तर मी आत्ताच आली, म्हणजे 4:45ला गेलेलो आणि वरती बरोबर मी अर्धा तासाने आली 4:15ला. तर त्याला ना शीला पण झाली होती रिदेशला. तर शी नव्हती केली ना, म्हणून मी आज गार्डनमध्ये जात नव्हती रिदेशला घेऊन. गार्डनमध्ये आहे टॉयलेट, पण ते एवढं स्वच्छ नसतं, म्हणजे घाण असतं. ते मला आवडत नाही, मध्येच जर त्याला आली तर असं. तर मग शीला आली वगैरे, शी वगैरे केली. आणि आता म्हटलं आता त्याने शी केली तर आपण आता गार्डनमध्ये जाऊया. पण म्हटलं आली तर त्याला सीताफळ दिलं खायला, तर तो आता सीताफळ खातोय. आणि म्हटलं आता मला चाय ठेवते, आणि चाय आता म्हणजे नॉर्मल जी माझी ब्लॅक टी असते ना ती ठेवते आहे. म्हटलं चाय ठेवता ठेवता तुमच्याशी बोलते. तर मी खूप म्हणजे मी आज तरी दिनेश काहीतरी त्याला घेऊन गेलेला 2-3 दिवसा अगोदर सायकल चालवायला. आणि मी त्याला खूप दिवसांनी घेऊन गेली आज सायकलसाठी. नाही तर ना त्या टायमाला आम्ही गार्डनमध्ये वगैरे असं जातो, नाही तर मग तो कधीतरी झोपतो. नाही तर मी कधी त्याचं असं घरामध्येच असं काहीतरी अभ्यास वगैरे घेत असते. तर ना सायकल ना तो म्हणजे अजून मला असं पाहिजे तशी इम्प्रूव्हमेंट आलेली नाही आहे. म्हणजे अक्षरशः तो असं डोळे वगैरे असं करून सायकल चालवतो. आणि ना खूप असं म्हणजे बाकीचे जे असतात ना, मी लवकर का गेली होती, कारण मला असं वाटलं की जाऊ दे, जरा गर्दी कमी असेल तर कसं थोडं त्याला जरा फ्री चालवायला मिळेल, म्हणून मी गेली होती सायकल घेऊन जरा लवकर. तर मग नंतर 10 मिनिट होत कोणच नव्हतं. त्याच्यानंतर मग सगळे परत एक एक जण यायला लागले. त्याच्या एवढेच एक मोठा मुलगा फक्त चालवत होता, आणि बाकीचे लोक ह्याला ॲडजस्ट करतात. पण ह्याने कसं लक्ष अजून तेवढा याचा फोकस नाही आलेला नाही आहे बरोबर. म्हणजे बॅलन्सिंग वगैरे आहे त्याला, पण असं म्हणजे बोलतात ना एकदम फाईन सायकलिंग, म्हणजे डोकं असं व्यवस्थित असं जरा भान ठेवून पुढे बघून, तर तसं नाही. तो मध्ये इकडे बघणार, मध्येच इकडे बघतो, डोळे वगैरे बंद करतो. त्याच्यानंतर पाठीमागचं काय माहिती सायकलला का काय झालंय आता माहिती नाही. सायकल चालवताना आवाज पण येतोय सायकलमधून. आणि मध्येच ना पडला पण होता एक छोटा मुलगा, त्याच्या मागे धावत धावत होता. आणि तो धावतोय तर हा सायकलवरून पटापट हे करतोय, चालवतोय. मग टक्कर झाली त्या मुलीजवळ, मग तो पडला. त्या मुली तर ते लोक ऑब्व्हियसली त्या लोकांना म्हणजे अंडरस्टँडिंग असते त्यांच्यामध्ये, ते बरोबर त्या थांबल्या होत्या. आणि हा डायरेक्ट हे झाला, पडला. मग त्या मुलाला म्हटलं की बाबा त्याच्या पाठी धावू नको. मग नंतर असं चालवली आणि मग आलो. खूप किती आता महिने झाले सायकलिंगचा बॅलन्स त्याचा आधीपासूनच बसलाय, म्हणजे खूप अगोदर बसलाय. व्हील जे बॅलन्स असतात ना साईडचे बॅलन्स व्हील, ते आम्ही मागेच काढले. पण आहे ना असं अशी अजून प्रॉपर अशी परफेक्ट बोलतात ना तसं अजून तो शिकत नाहीये. तर माहिती नाही कधी शिकतोय. तर चला आता चाय तर माझी झाली आहे, चाय घेते. आणि आता तो सीताफळ खातोय. सीताफळ पण आता खायला शिकलेला आहे तो. बरोबर बी वगैरे थुकतो. फिनिश झाला, फिनिश कर सगळं. आपलं गोईंग गोईंग करायचं आता, जायचं आहे. बघा तर त्याने बी वगैरे ना काढली आहे, काढतो आता तो बी. काढतोयस ना रे. पटपट पटपट फिनिश कर. हां चला चला आता चाय पिऊन घेते, थोडं रिदेशला गार्डनमधून फिरवून आणते, आणि मग नंतर पुढे मी कंटिन्यू करते आल्यानंतर. चला. तर आता गार्डनमध्ये वगैरे जाऊन आलो आम्ही मगाशीच, म्हणजे झाला बराच वेळ. आणि आता जेवणाचं कुकर वगैरे लावून मी आता ह्याच्यासोबत आली. थोडंसं होमवर्क होता ना तो केला आता पटपट पटपट. तर होमवर्क वगैरे पण देतात नाही, तर त्याच्यामध्ये पण वेळ जातो माझा भरपूर. आणि दिवाळीमध्ये थोडंसं फ्री सोडलेलं रिदेशला, म्हणजे जास्त काही घेत नव्हतं, कारण दिवाळीचं माझंच काम होतं सगळं सफाई वगैरे त्याच्यामुळे.
आणि जरा मला पण ब्रेक पाहिजे होता. आता जरा सुरू केलं आहे. तर चला, तर रितेशची एक ॲक्टिव्हिटी घेते. म्हणजे 2 कमांड एकत्र सांगायच्या, पण अजून त्याला समजतच नाही आहे काहीच. म्हणजे त्याला मी पूर्ण सारखं मला बोलावं लागतं. तर आता ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्या दिवशी ना ते नवीन घेतलं ना रिंग टाकायचं, तर त्याने ॲक्टिव्हिटी आहे. तर ही रिंग आहे ना, तर ती रिंग तिकडे मी ते ठेवलं आहे. त्याच्यामध्ये हे त्या दिवशी आम्ही घेतलेलं जत्रेतून. तर ही रिंग त्याला मी कमांड देणार 2 एकत्र. तर त्याला ती फॉलो करायची आहे 2 कमांड. रितेशला थोडंसं डिफिकल्ट जातं आहे. रितेश स्टार्ट. जाताना बियर वॉक आणि येताना क्रॅब. जाताना बियर वॉक, बियर आणि येताना क्रॅब. गो. बियर, गुड. बियर, हां. बियर, बियर. हां. बियर, हां. टाक. व्हेरी गुड. गुड. येताना नो. येताना हां. विसरतोस रितेश तू. ओके, नेक्स्ट. कुठली पाहिजे सांग. रेड का ही? कुठली? रेड पाहिजे का ही पाहिजे? ब्ल्यू, रेड. ओके. ऐक. जाताना बियर, येताना क्रॅब. गो. जाताना मी चेंजच नाही केले. जाताना बियर आणि येताना क्रॅब. गुड. माझ्याकडे बघू नको सारखा, समोर जा. मी ना ते जवळच ठेवलं आहे, जास्त लांब नाही ठेवलं आहे. हां. ओके, गुड. येताना रिदेश, क्रॅब. हां. विसरतो कसा तू सारखा. हां. हे घे येल्लो. ऐक आता, पाठी सरक. ऐक. जाताना इकडे बघ. जाताना बियर, बियर वॉक आणि तिकडून येताना फ्रॉग. जाताना बियर, इकडून येताना फ्रॉग. गो. जाताना बियर, जाताना बियर आणि येताना फ्रॉग. गुड. गुड. येताना व्हेरी. हां. व्हेरी गुड. गुड. तर बघितलं असेल तुम्ही, रिदेश पूर्ण मी त्याला हे करते प्रॉम्प्ट. अजून त्याला प्रॉपर एवढं जमत नाही आहे. असं ॲनिमल वर्क करतो सांगितल्यावरती एक. पण आता डबल कमांड एकत्र दिल्या आहेत ना, तर जरा कठीण आहे. ॲक्टिव्हिटी आपल्याला चेंज करायच्या असतात ना, तर थोड्या डिफिकल्टवाल्याच आता मी त्याच्या घेत असते अशी मध्ये. तर चला, आता अजून 3 रिंग बाकी आहे. ही ॲक्टिव्हिटी कंटिन्यू करते आणि नंतर पुढे तुमच्याशी बोलते. चला. तर आता आली मी किचनमध्ये आणि जेवण बनवलं. कारण ह्या टायमाला बाबूला जेवण दिलं होतं, आज लेट झाला. तर आता इथे चण्याचं बनवते आहे उसळ आणि आता भाकरीचं पीठ काढले. तर आता भाकरी ना थंड पाण्यामध्ये आधी करायची, पण आता ना थोडंसं गरम पाणी ठेवणार आहे मी तव्यातच तापत. कारण आहे ना चांगल्या नाही होत आहेत भाकऱ्या थोड्या थंड पाण्यामध्ये केल्यावरती असे भेगा येत आहेत, म्हणजे साईडला थापताना. तर नाचणी आहे ना त्याच्यामुळेच वेगळ्याच होतात थंड. म्हणून आता म्हटलं गरम पाणी ठेवते. तर आता आमटी तर झालेलीच आहे ऑलमोस्ट. तर चला, आणि रिदेश आता होता इथेच. त्याला आता परत बाहेर पाठवलं. त्यांना म्हटलं जरा थांब, त्याला भूक लागली ना त्याच्यामुळे. तर चला, आता पटकने माझं काम आवरून घेते आणि मग नंतर बोलते. चला, आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आमचं. सगळं आवरलं माझं, भांडी भिंडी. तर आता ना रात्री, एक मिनटं, ते बघा, हे रिदेशचं थोडंसं म्हणजे नाईटला आम्ही लावतो असं थोडंसं व्हिज्युअल सिकिंग, त्याचं असं बिहेवियर आहे ना, म्हणून हे आत्ता नाही घेतलं आहे आम्ही. जेव्हा गणपती होते ना, म्हणजे गणपतीच्या अगोदरच घेतलं होतं. रिदेश इकडे ये. तर हे असं म्हणजे रात्रीच्या वेळेस असं लावते मी. त्याला थोडंसं चांगलं वाटतं अशा लाईटमध्ये. तरी आता मी तो दरवाजा बंद नाही केला आहे. मी सगळं म्हणजे हे बंद करून घेते आणि त्याच्यानंतर लावते. आणि अशा लाईटीमध्ये मी त्याचं थोडंसं असं मसाज वगैरे, डीप प्रेशर वगैरे देते त्याला. आता हे सगळं माझं म्हणजे रात्रीचं आहे रुटीन. त्याच्यासोबत जेवण वगैरे झालं आमचं, तर हे मी एकच टाईम म्हणजे असं रात्रीचंच हे करते, थोडंसं लावते. आता त्याची चादर काढलेली आहे, तो बेडवर आलेला आहे आणि आता तो झोपायलाच आला आहे, म्हणजे कारण दुपारी झोपलेला नाही आहे. तर चला, आता मी बघा, छान वाटते ही लाईट. म्हणजे जास्त महाग पण नाही आहे, स्वस्तच आहे. म्हणजे गणपतीच्या वेळेस हे आले होते असे बल्ब, तर ते घेतले होते.
वेगवेगळे लाईट्स आहेत आणि एकदम असं हे नाही आहे म्हणजे झगमग एकदम असं ब्राईट नाही आहे, असे सॉफ्टच आहे म्हणजे असं डोळ्यांना असं जास्त त्रास होत नाही त्याचा असं. मग लाईट अशी लावली ना तर थोडंसं तो म्हणजे जरा असं रिलॅक्स होतो म्हणजे असं लाईटीकडे बघत बघत शांत होतो. ये इकडे पटकन. आणि आता तुमच्याशी बोलते आहे मी म्हणून मोबाईल चालू आहे, नाहीतर मग साईडला सॉन्ग लावते असं जरा शांत म्हणजे मला पण आवडतील असे म्हणजे त्याला पण आवडतील असे जरा थोडे असे लावून ठेवते. मग तो ते पण ऐकतो. कधी कधी ते मराठी सॉन्ग असतात ना तर ते पण लावते मी असे म्हणजे ते सशाचे वगैरे असतात ना लहान मुलांचे, कारण तो ते लावले तर जरा एकदम असं हे होतो शांत, त्याला आवडतात ना, तर ते पण लावते. तर आता व्हिडिओ एंड करून मी ते चालू करणार आहे, ही लाईट आणि म्युझिक. तर व्हिडिओ एंड करते हा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय, मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, थँक्यू फॉर वॉचिंग.